नाही म्हणजे सगळं व्यवस्थित आहे ना? हा तसं काही नाही म्हणजे नाही ग, म्हणजे मला असं विचारायचं होतं, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? नाही ग, काहीच नाही. अगं बाई किती लास्ती आहेस तू. नको ना छळूस विभा, एवढी बारीक बारीक. विभा मला ब्रेकफास्टला ओ ही इथे काय करतेय? तू इथे किचनमध्ये भाजी वगैरे कापतेस की काय? प्लीज ही अशी कामं करायला आमच्याकडे हेल्प आहे. विभा तू तिला सांगितलं नाहीस का? मम्मा नाही नाही, आय कॅन अंडरस्टँड. म्हणजे काय आहे, पावनी बिलॉंग्स टू अ मिडल क्लास फॅमिली, तिला कसं माहीत असणार की अशा कामांच्यासाठी आमच्याकडे नोकर असतात. नाही म्हणजे काय आहे की त्यांच्या घरी रोज सकाळी ती आणि तिची आई असेच स्वयंपाकघरामध्ये भाजी कापत एकमेकींशी गॉसिप करत असतील, प्लॅन्स ठरवत असतील की आज काय करायचं, राईट? पण स्वीट हार्ट प्लीज इथे भाजी वगैरे कापू नकोस. हां आमच्याकडे वी हॅव हेल्प इन द किचन, ठीक आहे? आणि फ्रँकली स्पीकिंग अशी इथे किचनमध्ये येऊन इथे गर्दी करू नकोस. काय आहे, विभाच्या हातचा ब्रेकफास्ट आणि चहा आम्हाला सगळ्यांना आवडतो, म्हणून ती इथे येते किचनमध्ये. यू डोंट हॅव टू बी हिअर. पाहुणे राहू देत, तू बाहेर जाऊन ब्रेकफास्ट टेबलवर बस, मी नाश्ता घेऊन येते. पाहुणी रिमेंबर वन थिंग, तू आता पटवर्धन नाही आहेस, यू आर राजाध्यक्ष नाव. तेव्हा त्या मिडल क्लास घरातल्या मिडल क्लास सवयी विसरून जा. वी राजाध्यक्ष हॅव अ रेप्युटेशन, अ स्टेटस टू मेंटेन. त्यामुळे आमच्या घरात सून म्हणून शोभशील अशा सवयी स्वतःला लावून घे. आणि तशीही तू स्मार्ट आहेस, तेव्हा या लक्झुरियस लाईफस्टाईलच्या सवयी तुला लवकर लागतील. आणि काय आहे ना, इथे अशी किचनमध्ये परत भाजी चिरत बसलीस ना, तर माझ्या इतर नोकरांना वाटेल की आम्ही एक नवीन कुक हायर केले. आणि द फॅक्ट इज की तू या घरातली नवीन डॉटर इन लॉ आहेस, नवीन कुक नाही आहेस, राईट? पण मम्मा पाहुणी माझ्यापेक्षा चांगला नाश्ता बनवते. वहिनी वहिनी भूक लगी, अरे वय चाय तो लाव. वहिनी सम पीपल विल नेव्हर ग्रो अप, लग्नानंतरही नाही. पाहुणी रोज शुभमला कोणीतरी नोकर चहा नेऊन देतं, पण आता तू आलीस ना, तेव्हा हे काम तू कर, ही लव इट. विभा ॲपल ज्यूस विथ ओट्स फॉर ब्रेकफास्ट, ओके? पाहुणी चहा. शुभम गुड गर्ल. अरे चाय तो लाओ. ओ न्यू सर्वंट. जितका वेळ चहा बनवायला लागतो ना तितकाच वेळ लागला तुला तो इकडे आणायला. लवकर लवकर कामं करायची, काय कळलं का? उशीर होतोय मला, थांबायला वेळ नाहीये, मला कॉलेजला जायचंय. यु नो आय एम व्हेरी पंक्चुअल. हरी हरी कम ऑन. दिलाय ना चहा, आता गपचूप प्यायचा. बॅक आन्सर नवऱ्याला बॅक आन्सर. तुला घरी शिकवलंय गे लेक्चरर की औलाद. आणि ओय मला अशी हळू हळू कामं करणारी माणसं आवडत नाही. स्पीड वाढव स्पीड वाढव, माझ्या स्पीडला मॅच झाली पाहिजेस. चलो बिस्किट कुठे, बिस्किट कुठे, बिस्किट कुठे? हे तुझे फालतू जोक्स आहेत ना, ते बिस्किट्स पेक्षा जास्त टेस्टी आहेत, सो चहा बरोबर ते खा, कळलं? तोंडापेक्षा हात पाय लवकर चालव म्हणजे काम होतील. तुमचा फोन आई.
हा आई बोल. हा पावनी, कशी आहेस बाळा? सगळं व्यवस्थित आहे ना ग तिकडे? नाही म्हणजे तुला काही कोणाचा त्रास वगैरे? तर त्रास कसला त्रास आई? सगळे माझी खूप काळजी घेतात आणि खूप लाड करतात माझे. तू टेन्शनच घेऊ नकोस. तू खरं सांगतेस ना? नाही, कारण त्या शोभना त्यांच्या हातामध्ये तू आयतीस सापडलेली आहेस आणि आता माझ्यावरचा सगळा राग त्या तुझ्यावरती काढणार. मला पण असंच वाटलं होतं. म्हणजे मी तर ठरवलं होतं की आता काही दिवस लागतील ना सगळं नीट व्हायला. पण आई तुला माहितीये का, सगळे खूप नीट वागतात. असे वागतायत की जसं काही झालंच नाही, काही घडलंच नाहीये, अगदी नॉर्मल. आणि तुला माहिती आई, मला एकाही कामाला हातच लावू देत नाहीयेत, इतकी नोकर आहे त्यांच्या घरात. आई तू अजिबात टेन्शनच घेऊ नकोस, मी एकदम मस्त आहे आणि खुश आहे. आले आले. आई विभा मला बोलवते, मी नंतर फोन करू. बाय. हा ठेवते ठेवते. अगदी वडिलांची मुलगी शोभते, धड प्रेमही दाखवता येत नाही आणि खोटेही बोलता येत नाही. असं म्हणतात की लग्नाच्या नंतर मुलीची काळजी संपते, पण ते पाहुणीची तर जास्तच काळजी वाटते आता. देवा देवा, आता तुम्हीच तिला काय ते सांभाळून घ्या. छी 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 छी, खोट, किती खोट. यू नो आमच्या ब्रेगेनचा टीचर होत्या, आम्हाला नेहमी शिकवायच्या सकाळी सकाळी खोट बोलणं म्हणजे महापाप. आणि इथे तर चक्क आयशीच खोट बोलणं चाललंय. देवा देवा, काय दिवस आले. असो, सगळ्या याच्यात कल्टी मारतो. टेबल साफ करून घे. गुड मॉर्निंग पावनी. गुड मॉर्निंग काका. काका आता पप्पा म्हणायचं. ओके पप्पा. आवडलं का नवीन घर? विश्वजीत, ब्रेकफास्ट करताना कॉन्व्हर्सेशन नाही केलं तर इट विल बी गुड फॉर युअर हेल्थ. पावनी तूही बस ना. मी नंतर बसते थोड्या वेळाने. डोंट फील सो ऑकवर्ड. बघ, हे घर आता तुझं झालंय, सो मनावर कसलंही दडपण ठेवू नकोस. जसं आम्हाला शुभम तशीच तू. मगाशपासून मी तिला तेच समजून सांगते, पण ती नर्वस आहे माहित नाही का. अगं तिचा पहिलाच दिवस आहे ना म्हणून. एनिवेज पावनी, बघ तुझं लग्न झालंय म्हणून कॉलेज थांबवावं असं काही नाही आहे. तू तुझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट करावंस असं वाटतंय मला, आणि आय एम शुअर पप्पांनाही तेच वाटत असेल. राईट डॅड? ऑफकोर्स, म्हणजे नक्कीच. तुला पूर्ण स्वातंत्र्य आहे, तुला जे काय करायचं आहे ना ते तू तुझ्या मनाप्रमाणे कर. शुभम कुठे आहे? हां, अजून झोपले असतील साहेब, लोळत असतील. नाही, तो म्हणजे ते कॉलेजला गेले. इतक्या सकाळी तो कॉलेजला गेलाय? म्हणजे हा तुझाच पायगुण असावा, युवराज सकाळी सकाळी कॉलेजला पळाले. विश्वजीत, लेट्स हॅव सम ब्रेकफास्ट. माझं होत चाललं. एग्रीमेंट. हा बोला ऍडव्होकेट माधुरी. हो हो, या लगेच या. हो या, मी वाट बघतो. ऍडव्होकेट माधुरी येतात. गन्नार मला जे काही म्हणत होता ते आता मला पटलंय, आणि म्हणूनच ॲडव्होकेट म्हात्रेंना मी माझी विल चेंज करायसाठी बोलवलेलं आहे. आता माझ्या प्रॉपर्टीचा अर्धा मालक गन्नार असणार आहे,
आणि उरलेल्या अर्ध्या प्रॉपर्टीची मालकीण माझी धाकटी सून पावनी असणार आहे. जुन्या विलप्रमाणे माझ्या प्रॉपर्टीचा 100% मालक गंधार असणार होता, कारण मला तेव्हा खात्री नव्हती की शुभम माझी प्रॉपर्टी व्यवस्थित सांभाळू शकेल की नाही. पण आता पावनीकडे बघितल्यानंतर मात्र माझी खात्री पटली आहे, ती शुभमला नक्कीच योग्य मार्गावर आणेल. सो मिसेस पावनी शुभम राजाध्यक्ष, लवकरच तुम्ही माझ्या प्रॉपर्टीच्या अर्ध्या मालकीण असणार आहात. पण पप्पा, हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स पावनी. बघ, पप्पाने घेतलेला डिसिजन करेक्ट आहे, माझाही तुझ्यावर तितकाच विश्वास आहे. सो आता ही प्रॉपर्टी आणि शुभम दोन्ही तुझ्या हाती सोपवतो आहे. सो हँडल विथ केअर. मालकीण झालात ना तुम्ही आता? आता तुला मॅडम म्हणायला हवं, हो की नाही मम्मा? मेन कॅन बी रिअली सो स्टुपिड. विश्वजित पण्णा या मिडल क्लास मुलीच्या नावावर तो त्याची अर्धी प्रॉपर्टी करणार आहे. दिस इज सो नॉट डन. हवा मात्र साहेब, मला जशी हवी होती ना अगदी तशीच विल बनवली आहे तुम्ही, आणि तेही अगदी शॉर्ट नोटीसवर. इट्स ओके सर, ही तर माझी ड्युटीज होती. आणि हां, याबरोबर काही सप्लिमेंटरी डॉक्युमेंट्स पण आहेत, ते बघून घ्या. ओके सर, मला फोन करा मग मी विल घ्यायला. ओके थँक्स, थँक्स. थँक्यू, थँक्यू. विश्वजीत, मग अशी ब्रेकफास्ट टेबलवरती मी सगळ्यांच्या समोर काही बोलले नाही, बट व्हॉट आर यू थिंकिंग? म्हणजे 50% शेअर तू पावनीच्या नावावर करणार आहेस? दिस इज शोभना, मला वाटलं तू हे सगळं ऐकून खुश होशील. का असं का वाटलं तुला? का परवा परवापर्यंत तूच म्हणत होतीस ना की तिला स्टेटस नाही आहे, ती मिडल क्लास आहे, ती श्रीमंत नाही आहे. पण आज ती 50% माझ्या प्रॉपर्टीची मालकीण झाली, तिचं स्टेटस मी तुझ्या बरोबरीने आणून ठेवलं आहे. आता स्टेटससाठी तुला सोसायटीमध्ये तोंड लपवायची काहीच गरज नाही आहे. रिअली विश्वजी, पावनीला 50% शेअर द्यायचा म्हणजे ते म्हणतात ना माकडाच्या हातात शॅम्पेन, इट्स समथिंग लाईक दॅट. आणि तू मला सांग ना, 1 crore rupees असं जर का पावनीला सांगितलं तर ते 1 पुढे किती झिरोज येतात हे तुझी पावनी सांगू शकेल? यू आर टू मच शोभना, प्लीज. मला माहित नाही, पण जेव्हा जेव्हा पावनीला पाहतो ना तेव्हा मला माहित नाही, पण मला सारखं असं वाटत राहतं की त्याचे काहीतरी उपकार आहेत माझ्यावर. मला माहित नाही, पण खरंच असं सारखं वाटत राहतं की मी काहीतरी देणं लागतो तिचं. विश्वजीत, हॅलो, काय बोलतोयस काय तू? काय नाही का, मी थोडं सॉरी. पण शोभना, आता यातली एक कॉपी मी मुद्दाम पावनीकडे पण देऊन ठेवणार आहे. फाईन, डू अस यू प्लीज. म्हणजे तिच्याकडेही एक प्रूफ असू दे. अरे पावनी वगैरे सगळ्यांनाच जरा इकडे बोलवून मला बोलायचं. ये पावने. बोलावलं तुम्ही? गंधार ये, ये विवा. हॅलो, तुम्ही पण या जरा इकडे. लग्नानंतर तुला मी काहीच गिफ्ट दिलेली नव्हती, तेव्हा सकाळी मी जे बोललो त्याप्रमाणे माझ्या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा
मी तुझ्या नावावर केलेला आहे. पप्पा, हे सगळं कशासाठी? म्हणजे मी कसं हे सगळं? पावनी, तू जबाबदारी म्हणून हे सगळं सांभाळावंस असं मला वाटतं. एवढी मोठी जबाबदारी, माझ्याकडून एखादी चूक झाली तर? माझा विश्वास आहे तुझ्यावर, तुझ्या हातून कसलीही चूक होणार नाही. घ्या, यांना आपल्या मुलापेक्षा दुसऱ्यांच्या पोरीवर जास्त फेत. बघतोयस ना रे बाबा, हे आमचे ग्रेट पॉप्स, कधी सुधारणार कोणास ठाऊक. शुभम, वाय आर यू सो क्वायट? नाही म्हणजे तुझ्या बायकोनी एवढ्या थोड्या वेळात इतकं काही अचीव्ह केलंय, तुला काही बोलायचं नाही आहे याच्यावर? खरं तर सगळं याच्या नावावर असायला हवं. पप्पा, तुम्ही सगळं शुभमच्या नावावर करा. त्याच्या नावावर काय करायचं आहे पाहुणे, सगळं त्याचंच तर आहे. पण ही रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळणे इतका स्ट्रॉंग झालेला नाही आहे तो अजून. हां, त्यातून तुला जर वाटत असेल की हे सगळं त्याच्या नावावर करावं तर तू करू शकतेस. पण माझ्यानंतर आणि एका अटीवर. ती अट म्हणजे हे सगळं सांभाळण्याची लायकी त्याच्यामध्ये आली आहे की नाही याची तुला जेव्हा पूर्ण खात्री पटेल तेव्हाच. नाहीतर मग ते तू काय म्हणाली होतीस तशा पद्धतीचं होईल काय ते माकडाच्या हाती शॅम्पन. हां, तसं होईल. गंधार, झालं ना तुझ्या मनासारखं? आर यू हॅपी नाऊ? येस पापा, आय एम हॅपी. लेट बी ऑनेस्ट, पावनी, गंधार माझा मुलगा जरी नसला ना तरी तो माझ्या मुलासारखाच आहे. आणि बिझनेस सांभाळण्याची धमक त्याच्या अंगात जेवढी आहे ना तेवढी कोणाच्याच अंगात नाही आहे. आणि त्याच्या इतकाच माझा तुझ्यावरही विश्वास आहे. तेव्हा माझी अशी इच्छा आहे की माझा हा जो काही मी निर्माण केलेला व्यवसाय आहे तो तुम्ही दोघांनी मिळून सांभाळावा. सुगंधर, ही माझ्या विलची एक कॉपी प्रूफ म्हणून तिच्याकडे राहू दे आणि ही तुझ्या हातून तिला तू दे. कॉंग्रॅट्स पावनी. आय एम व्हेरी हॅपी फॉर यू. या घरची सून म्हणून, या घराच्या मानसन्मानाची आणि सगळ्या माणसांची मनं एकत्र जोडण्याची जबाबदारी तुझ्यावर आहेच. पण आता बिझनेसची रिस्पॉन्सिबिलिटी आहे अँड आय एम शुअर यू विल डू इट वेल. थँक्यू जीजू. कॉंग्रॅच्युलेशन्स. It's okay, it's fine. मी गोडाचा शिरा करते. कॉंग्रॅट्स, माझ्या पॉपचा फार लवकर बाटलीत उतरवलं. व्हेरी गुड. जय हो.
कामाच्या आधी पैसे दिल्याबद्दल धन्यवाद. ज्या स्पीडमध्ये पैसे दिले ना त्याच स्पीडमध्ये काम होईल. तुम्ही आमचे व्हिडिओ कधीही कुठेही आणि किती वेळाही बघू शकता, पण त्यासाठी सबस्क्राईब करा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनेल.